तर सांगलीमध्ये देखील मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. सांगलीत त्यांनी भूमिपुत्रांचा मुद्दा उचलत परप्रांतीयांना मारहाण केली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी MIDC परिसरातील कुपवाड बाजारपेठेत राडा घालत परप्रांतीयांना ही मारहाण केली आहे. मनसे जिल्हाप्रमुख तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. MIDCतील कंपन्यांमध्ये स्थानिकांना रोजगार मिळत नसल्याचा आरोप करत परप्रांतीयांना हकलून लावण्यासाठी आंदोलन केल्याचा दावा तानाजी सावंत यांनी केला आहे. कुपवाड MIDC येथे अनेक कारखाने आहेत. या कारखान्यांमध्ये जवळपास 20 ते 25 हजार परप्रांतीय काम करतात. या कामगारांना विरोध करण्यासाठी मनसेनं हे आंदोलन केलं. आंदोलन करणाऱ्या मनसेच्या 3 कार्यकर्त्यांना या संदर्भात पोलिसांनी अटक केली आहे.